ना ठीक आहे, आज असं आहे की आम्ही जे आंदोलन केलं ते लोकहितासाठी केलं, कायद्याची प्रोसिजर ते लोक पाळतायत, पण या सगळ्या लोकांनी एक लक्षात ठेवलं पाहिजे की ज्या वेळेला राजसाहेबांचं सरकार येईल त्यावेळेला हा सगळा हिशोब व्याजासकट आम्ही चुकता करू, एवढं त्यांनी लक्षात ठेवावं. आता आम्ही सध्या नोंद करून ठेवतो कोणकोण त्रास देत आहे आम्हाला त्याची. सर, आजचं येण्याचं कारण तुम्ही काय सांगाल? सोनाराने कान टोचले तेच बरं झालं. आम्ही सांगून सरकारच्या कानामध्ये मला असं वाटतं काय कापसाचे बोळे घातलेले का माहीत नाही, पण आता हायकोर्टाने कान टोचलेत तर मला असं वाटतं आता तरी सरकारने सुधारलं पाहिजे. शेवट जी आम्ही सांगत होतो की लोकांची उपासमारी होते, लोकांचे हाल होत आहेत, आज तीच गोष्ट हायकोर्टाने म्हटलेली आहे. आता सरकारने जे काय घरी बसून जबाबदाऱ्या सांभाळतात, माझं कुटुंब माझी जबाबदारी वगैरे, त्यांनी आता या सगळ्या लोकांची जबाबदारी घेऊन रेल्वे चालू केली पाहिजे. दुसरा